नमस्कार युट्यूबवाल्यांनो, कसे आसात? बरे मा? तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो असो अस्सल मालवणी पदार्थ जो असा 7 काप्याचे घावणे। तर घावणे म्हणजे माझो जीव की प्राण आणि 7 काप्याचे घावणे म्हणजे भोगत नको। तर 7 काप्याचे घावणे बनवणं ह्या खूप कुशलतेचा काम असता आणि त्यासाठी खूप कला हवी। तर हे 7 काप्याचे घावणे कसे बनवायचे हे आज आपण आईकडनं शिकून घेऊयात। काप्याचे घावणे बनवूक काय काय साहित्य लागतं सांग आधी। 7 काप्याचे घावणे तांदूळ धुवायचे आणि थोडे ह्याच्यात सुकत घालायचे सावळीत। सावळी सुकून घ्यायची। एक अर्धा तास सुकले की जात्यावर दळायचे, दळून घ्यायचे। हे दळून घेतलेलं आहे, त्याचा पीठ झाला। पीठ झाला, हे आता पाणी घालून कोलसवलं, त्याचे आता घावणे काढलेले। आणि आता 7 काप्याचे घावणे बनवतो मग आपल्या घ्या चून लागतं, मोदक आपण करतो तसंच केला। आणि त्याच्यात थोडी वेलची घातली, गुळ घातला आणि मोदका सारच केला, त्याच्यात काय फरक नाही। बिडा छान तापलेला, त्याच्यावर हे आता पीठ घालतोय। सुरुवातीक आपण जसं घावणं करतो तसंच पीठ घालायचं बिड्यावर आणि झाकण लावून ठेवायचं। तर घावणं आपलं सुकलो, त्यात हे सारण चून घालते, नारळ आणि गुळ, वेलची घातलेला, आणि हे आता चून घातलंय कशात दूध ठेवले तिकडे ह्या बाजूला। एका साईड चून घालायचा आणि तो दुडून घ्यायचा। गॅस वाईज बारीक करू, बारीकच करते। हे आता ह्या बाजू हे लावतोय, केळीचा काय घेतला ना तो केळीचा पक, केळीचा पक पण त्याला लावून घ्यायचा आणि पुन्हा एकदा घालायचं, घावण्याचं पीठ घालायचं। अशा आपल्या 7 ह्या करूचे 7 करूचे म्हणजे 7 काप्याचे घावणे म्हणतो आहे ना। हे 7 घालायचे ते आणि त्याच्यात घालायचं आणि 7 घावणे काढायचे। हे आता भाजला की नंतर त्याच्यात हे सारण दुसरं गप्पो करत। काप्याचे घावणे बनवणं नवख्या माणसाक जमाचा नाही, त्याच्यासाठी अनुभव लागता। तर आता आपण बघूया, तर वाईट जरा शिजलो हे जर पुन्हा एकदा चून घालायचा आणि हे परतून इकडे घालायचं, दुसऱ्या साईड परतायचं आणि इकडे घालायचं। म्हणजे आपण सुरुवातीक उजव्या साईड परतलो, आता ह्यो डाव्या साईड परतायचो। तर 7 कापायचं घावणं बनवूक लय कुशलतेचा काम असा या, आणि ह्याच्यासाठी लय अनुभव पण लागता आणि सांभाळूनच करतो लागला तर कुस का वाईट जराशी गडबड झाली तर तो कुस करतो। तर गॅस जरा बारीक करायचो आणि दुसऱ्या साईड तेल लावून घ्यायचं। आणि आता त्या साईड घावण्याचं पीठ घालूचं। साधारण 1 मिनिटामध्ये का वाफ काढायची आणि तो कच्चा असताना त्याच्यावर चून घालायचं आणि परत परतायचो। असे आपल्या 7 कापे करूचे होत म्हणून त्याला 7 काप्याचे घावणे म्हणतात। आपल्या तिसरो कपो चालू हा, तुम्ही बघू शकता। जर असं शिजलो ना शिजलो आपण त्याच्यावर लगेच चून टाकायचा आणि तो परतून घ्यायचो, कारण आपल्या कसे 7 कापे करूचे होत तवसर तो जळान जाऊ शकता, त्याच्यामुळं व्यवस्थित करू बघू। घालते सारण आपला आता 4था कपवा ना, 4था कपवा बघा। व्यवस्थित नाही बनवलं तर उपलाच नाही। आता आपण त्यासाठी परतून घेऊयात। तर घावणे म्हणजे आमच्या आईची खासियत असा बनवणं, 7 काप्याचे घावणे म्हणजे ती उत्तमच बनवता। हे आता 7 काप्याचं घावणं तयार झालं बघा आणि आमचा कळवा कसं झालं तो वाट बघतो।